आंदोलनामध्ये सहभागी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर आता कारवाई होणार आहे। 5 डिसेंबरला शिक्षकांच्या विविध संघटनांनी राज्यभर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आंदोलन केलं होतं। 5 डिसेंबरला राज्यातल्या सर्व शाळा बंद ठेवलेल्या होत्या। प्रलंबित मागण्या या शिक्षकांच्या होत्या। राज्यातल्या तब्बल 24,016 शाळा त्या दिवशी बंद राहिलेल्या होत्या। विना परवानगी गैरहजर राहून शाळा बंद ठेवत आंदोलनात सहभागी झालेल्या अनुदानित शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर त्यामुळे आता कारवाई होणार आहे। शालेय शिक्षण विभागाने याबाबत स्पष्टीकरण दिले। या आंदोलक शिक्षकांचं 1 दिवसाचं वेतन कापण्यात येणार आहे आणि त्यांच्यावर शिस्तभंगाची कठोर कारवाई सुद्धा केली जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे। तर आधीच इशारा दिलेला होता अशा प्रकारचं आंदोलन करू नये, मात्र शिक्षकांनी ऐकलं नाही। 5 डिसेंबरला अशा प्रकारचं मोठं आंदोलन संपूर्ण राज्यभरात झालं। यामध्ये शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी सुद्धा आंदोलनामध्ये सहभागी झाले। संपूर्ण दिवस राज्यभरातल्या सर्व शाळा या त्या दिवशी बंद होत्या।